हॅलो सर. ऍक्च्युली मला फार छान वाटतंय की मी हा कोर्स जॉईन केला. म्हणजे मला वाव. जॉईन करायच्या आधी आणि म्हणजे मी खूप 2 ते 3 महिने वेळ घेतलाय. कारण मी हम्म. माझं बेसिक प्रोफेशन सोडून मला पूर्ण याच्यात म्हणजे पूर्ण सेक्टरमध्ये यायचा विचार आहे माझा. तर क्या मी बात आहे, फार खूप वेळ छान. घेतलाय. म्हणजे मी पहिले वाव. तुमच्या टीमशी बोलली होती. हम्म. त्याच्यानंतर साधारण 2 ते 3 महिने घेतले आणि ओके. त्यानंतर मग मी डिसिजन तुमचा एक सर्च सेमिनार करत अटेंड केला. होतात मॅम 2 महिने? येस. नाही नाही, सर्च नाही, पण अच्छा. विचार की जर मी माझं एक करिअर ब्रेक करते म्हणजे जे चालू आहे राईट. ते हम्म. सोडून मी जर इथे येते तर माझं काय फायदा तरी व्हायला हवा की माझं नॉलेज गेन व्हायला हवं. परफेक्ट तर असं व्हायचं परफेक्ट. हेही नाही आलं आणि राईट. तेही सोडून दिलं असं. क्या बात आहे, क्या फार बात आहे कन्फ्युजन मॅम. होतं. पण हम्म. जेव्हा मी इथे ऍडमिशन घेतलं किंवा हम्म. सगळे सेशन्स अटेंड केले. पहिल्या बरोबर. सेशनला थोडी भीती होती की फार ओके. अगदी डोक्याबाहेरच आहे की काय. पण जसं जसं ते कळत गेलं तर ते मला फार थोडंसं इझी वाटलं आणि ठीक आहे, थोडासा अभ्यास करावाच लागणार आहे, नो डाऊट. परफेक्ट पण परफेक्ट आजच्या डेटला आणि ज्या दिवशी फर्स्ट सेशन जो होता तो परफेक्ट. अतिशय माझ्यामध्ये ड्रास्टिक चेंज आहे. क्या आता बात मला है मैम. 70% खात्री आहे की मी याच्यात उतरू वाव. शकते. वाव आणि मी वाव. 100% ट्राय करणार. म्हणजे जे जे क्या पण काही बात है, प्रॉब्लेम थँक यू असेल सो मच तुमच्याकडनं मॅम, थँक यू सो नॉलेज मच, गेन थँक यू. करेल. आणि माझा प्रयत्न असेल की मी याच्यात काहीतरी पुढे हे करावं. भले वेळ लागेल, 1 वर्ष लागेल, 6 महिने 100% होईल लागतील, मॅम. माहित येस नाही. येस हा. येस येस. पण मी प्रयत्न परफेक्ट. करणार. आणि तुम्ही क्या ज्या बात. पद्धतीने शिकवलं आहे, माइंड हम्म. ब्लोईंग. म्हणजे थँक यू सो मच मॅम. कोणीही अगदी नॉन म्हणजे बॅकग्राऊंड वाले सुद्धा इथे येऊन ते एकदम आरामात शिकतील असं मला वाटतंय. वाव. क्या बात है, थँक म्हणजे यू सो खूप मच मॅम. थँक्यू. थँक यू सो मच मॅम, थँक यू सो मच फॉर युअर फीडबॅक, थँक्यू थँक यू सर. सो मच. येस, आणि ऑल द बेस्ट तुम्हाला आजपासून थँक्यू तुमच्या सर. नव्या जर्नीसाठी. थँक यू सो मच मॅम. येस.